अमेरिकेच्या नासा या संस्थेने पर्सिवरन्स रोवर मंगळावर उतरवलं. पृथ्वी आणि मंगळ ग्रहांमध्ये थोडंफार साम्य आहे. जसं सूर्यापासूनचं मंगळाचं अंतर किंवा मंगळ ग्रहाला असलेलं वातावरण. त्याच्यामुळेच मंगळावर यापूर्वी कोणत्याही जीवाचं अस्तित्व होतं का? याचं संशोधन केलं जाईल. या संशोधनासाठी लागणारे जमिनीचे सॅम्पल्स गोळा करण्यासाठी पर्सिवरन्स रोवर मदत करेल. पर्सिवरन्स रोव्हरला जेझोरो क्रॅटरजवळ उतरवलं आहे. जेझोरो क्रॅटर एक इंटरेस्टिंग जागा आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जेझोरो क्रॅटरला 2 प्रवाह दिसतात. एक प्रवाह जेझोरो क्रॅटरमध्ये येणार आहे, तर दुसरा प्रवाह जेझोरो क्रॅटरमधून बाहेर जाणार आहे. याचाच अर्थ जेझोरो क्रॅटर हा कोणत्यातरी द्रव्याने भरलेला होता. तो द्रव्य म्हणजे पाणीही असू शकतो. आपल्या सोलार सिस्टीममध्ये पृथ्वीनंतर मंगळ हा एकमेव असा ग्रह आहे ज्याच्यावरती असे प्रवाह दिसून येतात. पर्सिवरन्स रोवर मंगळावर 2 वर्ष काम करेल. रोवर दिवसाला 200 मीटर अंतर पार करेल व मंगळावरील वेगवेगळ्या ठिकाणावर ड्रिल्स करून सॅम्पल्स गोळा करेल. ते सॅम्पल्स एकेका ट्यूबमध्ये गोळा करून एका विशिष्ट ठिकाणावर ठेवेल. साधारणतः 2031 पर्यंत सॅम्पल्स पृथ्वीवर आणण्यासाठी दुसरं मंगळ मिशन प्लॅन केलं जाईल. त्या मिशनच्या माध्यमातून गोळा केलेले सॅम्पल्स पृथ्वीवर संशोधनासाठी आणले जातील. पर्सिवरन्स रोव्हरच्या डिझाईन व त्याच्या कार्याबद्दलची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.